ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यासाठी कार्यकर्ते जमा होत आहेत, परंतु त्यांची सर्वांची काळजी घेण्यासाठी म्हणजे कोणती आपत्कालीन परिस्थिती जर निर्माण झाली तर त्यासाठी जे आहेत ते डॉक्टर जे आहेत ते या ठिकाणी तैनात आहेत शिव आरोग्य सेनेच्या, म्हणजे शिवसेना ठाकरे गटाची जी एक संघटना आहे शिव आरोग्य सेना, त्यांचे डॉक्टर जे आहेत ते संपूर्ण परिसरामध्ये तैनात असतील. ठाकरे गटाचा मेळावा जो आहे दसरा मेळावा तर या ठिकाणी पार पडतोय. ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, परंतु कुठेही आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ नये किंवा अशी परिस्थिती निर्माण झाली तर मदतीसाठी शिवआरोग्य सेनेचे कर्मचारी तैनात आहेत. कशा पद्धतीने तयारी आहे, काय नियोजन? पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे साहेब आमचे यांच्या याच्यातून शिवआरोग्य सेना ही शिवसैनिकांच्या रक्षणासाठीच ऑलरेडी अस्तित्वात आलेली आहे. माजी महापौर डॉक्टर शुभारावळताई यांच्या आदेशानुसार आणि कार्याध्यक्ष किशोर ठाणेकर यांचा सहाय्यानुसार आज आम्ही पूर्णतः तयारीमध्ये, म्हणजे आमच्या येणाऱ्या सर्व निष्ठावंत शिवसैनिकाचा कोणताही त्यांना त्रास होऊ नये, तसं पण आत्ता गरमी आहे, संध्याकाळपर्यंत हे होईल, परंतु तरीही आम्ही आमच्या पद्धतीनं पूर्णतः औषधं आणि डॉक्टरांच्या टीमबरोबर तयार आहोत. लाखोंच्या संख्येने शिवसैनिक येणार असं नेत्यांकडून सांगितलं जातं आहे. मग डॉक्टर किती प्रमाणात असतील आणि त्यांचं नियोजन म्हणजे कुठल्या कुठल्या टप्प्यामध्ये डॉक्टर असतील, जेणेकरून शिवसैनिकांना जर काही अडचण निर्माण झाल्यास ते संपर्क असा? जिथे प्रवेशद्वार आहे तिथे आमचे अगदी बऱ्यापैकी सगळे डॉक्टर्स औषधं गोळ्या आणि जेवढी आपण औषधांचा साठा जो आहे जेवढ्या पद्धतीत होता येईल तेवढ्या पद्धतीमध्ये कोणाला त्रास न होता अगदी आतमध्ये असं ऑलरेडी व्यवस्था केलेली आहे सगळ्या गोष्टींची, परंतु तरी आम्ही एक सपोर्ट या नात्याने आम्ही प्रवेशद्वाराच्या बाजूला आम्ही तिथे आमची आरोग्य सेना घेऊन तयार आहोत. आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आपण पाहतोय की ठिकठिकाणी तयारी करण्यात आली आहे, नियोजन देखील करण्यात आलेलं आहे, परंतु मोठ्या प्रमाणात शिवसैनिक येत असताना या ठिकाणी ऊन देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा त्रास कोणत्या शिवसैनिकाला होऊ नये आणि जर झालाच तर त्यांच्यासाठी प्रथमोपचार जे उपचार असतात ते करण्यासाठी शिवआरोग्य सेनेचे डॉक्टर जे आहेत ते प्रवेशद्वारांवरती सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. कॅमेरामन प्रेम म्हात्रेसह निवृत्ती बाबर, TV9 मराठी, मुंबई. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.